नमस्कार, प्रिय पोटोबामध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत। आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत कांदा कुरडईची भाजी। तर मेन इन्ग्रेडियंट लागणार आहे आपल्याला ते म्हणजे कुरडई। कुरडई ही खानदेशातली खूप प्रसिद्ध एक पदार्थ आहे जो की उन्हाळ्यात बनवला जातो गव्हाच्या पिठापासून। त्याची खूप मोठी प्रोसेस आहे, पण ज्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी। तर अशा प्रकारे कुरडईचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता मी असे बारीक तुकडे करून घेतले आहेत। आता फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमच तेल टाकलेलं आहे। त्यामध्ये जिरं टाकायचे थोडंसं। तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचे। आता त्यामध्ये थोडंसं लसूण टाकलाय। तर लसूण असा थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे। लगेच त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं नाही। तो फ्राय झाल्यानंतर मी त्यामध्ये थोडी मिरची टाकली। 2 तिखट मिरच्या आहेत त्या टाकल्या मी। चवीनुसार मिरची टाकायची आपण, किती तिखट पाहिजे किती नाही। तर मी आता यामध्ये कढीपत्ता टाकला। हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे। त्यामध्ये बारीक कापलेले 2 कांदे टाकले। अशाच प्रकारे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। त्याला असा लालसरपणा येईपर्यंत त्याला थोडा वेळ परतू द्यायचे तेलामध्ये। आता चवीनुसार मीठ टाकायचे। थोडीशी हळद टाकायची। हे सगळं मिक्स करून घ्यायचंय। व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं काही सेकंदासाठी थोडं शिजू द्यायचंय। आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलंय। आता ह्या पाण्याला 1 ते 2 मिनिटासाठी गरम होऊन उकळ येऊ द्यायचं आहे। बघू शकता तुम्ही इथे आता पाण्याला उकळ आलेला आहे। पाण्याला उकळ आल्यानंतर त्यामध्ये आपण जे बारीक तुकडे केलेली जी कुरडई आहे ती टाकायची। बारीक केलेली कुरडई मी उकळत्या पाण्यात टाकली आणि आता हे सगळं 2 मिनिटासाठी शिजू द्यायचे। जोपर्यंत त्यातलं सगळं पाणी सोक होत नाही तोपर्यंत व्यवस्थित त्याला चाळून घ्यायचे। ओके, आता हे यामधलं पाणी सोक झालेलं आहे आणि वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू शकतो। अशाच प्रकारे कांदा कुरडईची भाजी तयार झालेली आहे आणि आपण ती सर्व करू शकतो। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। शेजारीच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवनवीन रेसिपीसाठी प्रिय पोटोबाला भेट देत राहा। चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय बाय।